आज आपण नवरात्रीच्या उपवासासाठी हेल्दी असा ज्यूस बनवतोय। भरपूर प्रमाणात पौष्टिक असा हा ज्यूस आहे। यामध्ये आपण वापरलेले आहेत काजू आणि बदाम। तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रुट्स तुम्ही वापरू शकता। त्याचबरोबर इथे मी खजुराच्या 5 बिया घेतल्या आहेत। याच्यातल्या मी बिया काढून घेतल्या आहेत। एक सफरचंद घेतला आहे। येथे सफरचंदाची साल काढून त्याच्या अशा पद्धतीने लहान लहान स्लाइस करून घेतले आहेत। आता मी याच्यात साखर ॲड करते। येथे मी 4 चमचे साखर घेतली आहेत आणि त्याच्यातच 2 वेलची देखील टाकली आहे। तर आता आपण याच्यात साधारण 1 कप दूध घातलं आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्ही दूध याच्यात ॲड करा आणि याची चांगली स्मूथ अशी पेस्ट करून घेतलेली आहे। तर ही आपली स्मूथी तयार आहे। तर आता नवरात्री चालू आहे, उपवास असतात, आपल्याला विकनेस येऊ शकतो, तर त्याच्यासाठी तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा। तुम्हाला अजिबात थकवा जाणवणार नाही। एकदम पौष्टिक हेल्दी अशी ही रेसिपी आहे। तर आता इथे वरून पिस्त्याचे काप घालून आपण सर्व करूया। तयार आहे आपला पौष्टिक असा ज्यूस।